नमस्कार. भजी बघा किती कुरकुरीत झाली आहेत. बघताच खावीशी वाटत आहेत. ही बटाट्याची भजी आपण वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. बाहेर पाऊस चालू असताना कुरकुरीत व गरम गरम भजी आणि गरम गरम चहा असेल तर तुम्ही खूप एन्जॉय कराल. बटाट्याची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहेत. त्यांची साले काढून बटाटे पाण्यात ठेवले आहेत. बटाटे कच्चे आहेत, उकडलेले नाहीत. एका भांड्यात पाणी घेतले आहे. त्यात बटाटे किसूया. त्यामुळे बटाट्याचा किस काळा पडणार नाही. हे किसण्यासाठी मोठी किसणी घेतली आहे. त्यामुळे बटाट्याचा किस मोठा होईल. किस लांब व मोठा पडला पाहिजे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने बटाटे किसून घेतले आहेत. हे असे लांब व मोठे किसले आहेत. हाताने व्यवस्थित पिळून घेऊया. एका बाउलमध्ये ठेवूया. ह्यात कापलेला एक मोठा कांदा. आता आपण वाटण करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 3 हिरव्या मिरच्या. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या वाटून घेऊया. हे पाणी न घालताच वाटून घेतले आहे. हिरवी मिरची व लसणाचे वाटण. हळद पाव छोटा चमचा. काश्मीरी लाल तिखट अर्धा छोटा चमचा. ओवा अर्धा छोटा चमचा हातावर कुस्करून घालूया. त्यामुळे भजीला फ्लेवर छान येतो. हिंग पाव छोटा चमचा. जिरे अर्धा छोटा चमचा. बारीक कापलेली कोथिंबीर. चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही कुरकुरीत कांदा भजीला खूप छान रिस्पॉन्स दिला आहे. ही भजी कुरकुरीत होतात, त्यामुळे तुम्हालाही खूप आवडतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यामुळे तुमच्याप्रमाणेच सर्वांनाच ही नवीन पद्धतीची बटाटा भजी खायला मिळतील. 2 मोठे चमचे तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठाने भजी कुरकुरीत होतात, तेल शोषून घेत नाहीत व भजीला आकार छान येतो. थंड झाल्यावर सुद्धा कुरकुरीत राहतात. बटाटा भजीसाठी 1 कप बेसन पीठ घेतले आहे. ह्यात थोडे थोडे बेसन पीठ घालून मिक्स करूया. बटाटा व कांद्याला पाणी सुटले आहे, त्यामुळे ह्यात पाणी घालण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला बेसन पीठ थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते. बेसन पीठ जास्त घातले तर भजी कुरकुरीत होत नाहीत. ही भजी फक्त 10 मिनिटात होतात. घरातीलच साहित्यात बनवता येतात. पावसाळ्यासाठी परफेक्ट स्नॅक आहे. पाणी न घालताच पीठ भिजवले आहे. कढईत तेल गरम केले आहे. पीठ जसे गरम पाहिजे तसे गरम झाले आहे. तेलात भजी सोडूया. गॅसची फ्लेम मिडियम आहे. भजी थोडीशी पसरून सोडूया, गोल करू नये. आपण नेहमीच भजी करून खातो, पण ही नवीन पद्धतीची, वेगळ्या पद्धतीची भजी करून बघा. तुम्हाला ही भजी खूप आवडतील. दुसऱ्या बाजूने उलटूया. सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. भजी मधून मधून हलवावी, त्यामुळे ती व्यवस्थित तळतात, एकसारखी तळतात. ही तळली आहेत, कुरकुरीत झाली आहेत. ह्यात मध्ये कापलेल्या 2-3 हिरव्या मिरच्या. मिरच्या मध्ये कापल्या नाही तर त्या तेलात घातल्यावर फुटतात, तेल अंगावर ओढते. त्यामुळे मिरच्या कढईत घातल्या की थोडे लांब उभे राहूनच त्या तळाव्या. मिरच्याही तळल्या आहेत. आता भजी व मिरच्या काढून घेऊया. ही खूपच चविष्ट झाली आहेत. तेल शोषून घेतले नाही. सर्व भजी अशा प्रकारे तळून घेऊया. संध्याकाळच्या चहाबरोबर किंवा पाऊस पडत असताना अशी भजी बनवून खाऊ शकता. मुलांना देताना वरून थोडासा चाट मसाला घालू शकता.
भजी कुरकुरीत झाली आहेत, खूप टेस्टी झाली आहेत. मिरचीवर मीठ घातले की मिरची खायला छान लागते, त्यामुळे मीठ नक्की घाला. तयार आहे नवीन पद्धतीची कुरकुरीत बटाटा व कांदा भजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.